नीटमध्ये दमदार कामगिरी करणाऱ्या बारामतीच्या श्रावणी कुदळेशी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधलाय। बारामतीच्या श्रावणीने 720 पैकी 710 गुण मिळवत देशात मुलींमध्ये पहिला क्रमांक पटकावला। सुनेत्रा पवारांनी श्रावणीचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या। यावेळी त्यांनी श्रावणीच्या शिक्षकांचं अभिनंदन केलं। अजितदादा असते तर त्यांना तुझ्या यशाचा अभिमान वाटला असता अशी भावना त्यांनी व्यक्त केली। आणि तू अत्यंत उत्तम म्हणजे अगदी आमची सगळ्यांची बारामतीकरांची मान उंचावलेली आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झालेला आहे। बारामतीकरांतर्फे आम्हा पवार कुटुंबातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। हे बघ दादा दिसताय तर त्यांचे पण आशीर्वाद आहे तुला। तू खूप मोठी हो, खूप नाव कमाव आणि खूप आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे। खूप खूप शुभेच्छा। थँक्यू। तू सक्सेस अकॅडमीमध्ये होतीस का? बरं बरं।